नमस्कार, मी रश्मी सुखासामध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत फणसाच्या बियांची भाजी. यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. इथे मी 2 वाट्या फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत. 1 वाटी ओलं खोबरं, 1 चमचा जिरं, कोथिंबीर, 1 मिरची हिरवी, 1 मोठा कांदा बारीक चिरून, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, 1 टोमॅटोची प्युरी, चवीपुरती मीठ, अर्धा चमचा हळद, 1-1.5 चमचा आपल्याला घरगुती मसाला, 4 चमचे तेल आणि 1 चमचा गरम मसाला. चला तर मग आपण सुरू करूया फणसाच्या बियांची भाजी. इथे आपण सर्व बियांच्यात आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. साल काढल्यानंतर बी आता आपल्याला साधारण अशी दिसेल. आपण पाहू शकता की मी इथे सर्व बियांच्यात इथे सालं काढून घेतलेली आहेत. बियांची साल काढल्यानंतर आपण ते टेचून घ्यायचे आहे. बियांचे 2 तुकडे झाले पाहिजेत तर ती बी शिजण्यासाठी सोपी जाते. किंवा बिया तुम्ही कापून सुद्धा घेऊ शकता. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं, 1 हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आपण आता एकीकडे पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 4 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेलामध्ये आपण 1 चमचा जिरं घालायचं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला जो आपला 1 कांदा आहे तो आपण घालून घेणार आहोत. कांदा गुलाबी रंग होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे आहे. परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटोची आपण जी प्युरी करून घेतली होती, 1 कच्च्या टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत, ती आपण घातली आहे. आपण पाहू शकता मी साधारण 2-3 मिनटे चांगलं शिजवून घेतले आहे. टोमॅटो आणि कांदा एकत्र झालेला आहे आता इथे. त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा घरगुती मसाला घातला आहे. आणि गरम मसाला पण मी घालून घेतलेला 1 चमचा इथे. गॅस कमी करून आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला करपणार नाही. आता आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते आपण घालणार आहोत. मी सगळं इथे वाटण वाटून जे घेतलेलं ते घातलेलं आहे. वाटण व्यवस्थित आपण ते शिजवून घ्यायचं आहे. आपण बघाल की मी 1-2-4 मिनटं वाटण छान शिजवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता बिया ज्या धुवून घेतल्या होत्या आणि कापून त्या आता आपण घालायच्या आहेत. सर्व बियांना छान मसाला लागेल तोपर्यंत साधारण परतून घ्या आपण. नंतर वाटणाचं जे आपलं पाणी झालं होतं ते आपण पाणी घालायचं याच्यात. अजून थोडं आपण जास्तीचं पाणी घालणार आहोत. कारण बिया शिजायला 15 ते 20 मिनटं वेळ लागतो. मीठ पण घालून घ्यायचं आहे.
याच्यावर आता आपण झाकण ठेवून गॅस कमी करून घ्यायचा आहे. उकळी आलेली आहे आपल्याला आता भाजीला. वीस मिनिटानंतर आपण भाजी आपली शिजली की नाही आपण चेक करूया. आपण पाहू शकता आपली भाजी मसालासुद्धा छान झालेला आहे. आपल्या फणसाची बी अशी छान मऊ शिजून झालेली आहे. हाताने सहजतेने आपण ती तोडू शकतो. अशा प्रकारे झाली आपली फणसाच्या बियांची भाजी. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली मला रेसिपी नक्की सांगा. थँक्यू फॉर वॉचिंग.